नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार जिल्हा 24वे कन्नड साहित्य संमेलन. कारवार जिल्ह्याच्या शिरसी शहराच्या रंगधाम नेमदी आवारात आयोजित केलेल्या कारवार जिल्हा 24वे कन्नड साहित्य संमेलनाचे उद्घाटन आमदार शिवराम हेब्बार यांनी केले. यावेळी कार्यक्रमा उद्देशून ते बी उलयले. या कार्यक्रमात शिरसी सिद्धापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री भीमण्णा नाईक, संमेलनाध्यक्ष श्री BN वासरे, स्थानिक ज्येष्ठ नागरिक, साहित्यकार, नगरसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि सार्वजनिक या कार्यक्रमात हजर आशिले. कारवारच्या नौकादळाक राज्यपालाली भेट. कारवारच्या नौकादळात आगमन झाले. माननीय राज्यपाल थावरचंद गेहलोत हेमका नौकादळाच्या वतीन गौरव वंदन देऊन स्वागत केले. यावेळी रिअर ॲडमिरल KM रामकृष्णन, VSM कर्नाटक नौकादळ कारवार, जिल्हाधिकारी K लक्ष्मीप्रिया, जिल्हा पंचायत CEO ईश्वर कुमार कांदू, जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी नारायण M आणि इतर सरकारी अधिकारी यावेळी हजर आशिले. यल्लापूरच्या भरतनहळ्ळीच्या प्रगती विद्यालयात नूतन कोठडी कामगारीचे भूमिपूजन. यल्लापूर तालुक्याच्या भरतनहळ्ळीच्या प्रगती विद्यालयात नूतन कोठडीच्या कामगारीचे भूमिपूजन आमदार शिवराम हेब्बार यांनी केले. शैक्षणिक क्षेत्रात भरघोस प्रगती केलेल्या विद्यार्थ्याक शाल घाल गौरवपूर्वक सन्मान केलो आणि कार्यक्रमा उद्देशून उलयले. आमदार हेब्बार यांनी सन्मानित विद्यार्थ्याक शुभेच्छा दिली.